तर आज वाढदिवस आहे अभिजित बी पाटीलजी ह्यांचा आणि सगळेच त्यांना प्रेमानं अभि म्हणतात. मी किशोरी शहाणेवेज तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळेजण तुमच्यावर प्रेम करतात आणि मी प्रार्थना करते की तुम्ही नेहमीच आनंदी राहा. देव तुमच्यावर खूप खूप आशीर्वादांचा वर्षाव करो आणि तुमच्या शिरीन मावशींना आणि जीवन मावसांना आमचे रिगार्ड्स द्या. टेक केअर. गॉड ब्लेस. नमस्कार. तर आज माझ्या फ्रेंडचा वाढदिवस आहे. श्री अभिजित बी पाटील यांना आम्ही सगळे मित्र द किंग ऑफ स्टॅलियन्स म्हणतो. अभिजित, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही सगळे मित्र तुमच्यावर प्रेम करतो आणि अशी प्रार्थना करतो की तुम्ही नेहमी आनंदी राहावं आणि देव तुम्हाला उदंड आरोग्य आयुष्य देईल. सो एन्जॉय युअर बर्थडे विथ युअर लव्ड वन्स. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.